केव्हा द्यायचं ना 6 वर्षावर तिथे काढले असे का मग फक्त तुझी काही बघताना माझं नाही तर तुम्हाला सकाळी 2 लोक ठेव ड्रायव्हर जा गिनाव ना ठीक आहे पल्ला हो दे म्हणलं काय टाका पडला नाही अहो कल्ला ना चा अंदर जाले गुटी द्यायचा इथला टेस्ट करा काय आव काय शादरा चिमटा खातो चिमटा खातो काय हो काय करला बसल राहता हां शादरा हां नाही गिलट के टेस्ट गिलट के टेस्ट काय हां ताकी जाऊ राहते कोणी बघायचं नाही तुला विसना एटाक नाही ते टाकतात ना एटाक इसेंती नाचा बा उधरला पुरे धीरे धीरे आती ना सांग जाऊ कोणी काय टाकलं बरोबर वाईसी बहाते चिमटा सुंदर टाकू ना सात आठ इतना पिलावना रेगन टेसी क्या गिना जा हे माझ्या गिना ना जा आवडला ना तर मेडिसिन तुम्ही तोपला আছে 10 लाख টাকারই अन्नू न्यान जा अबे मस्त अजय बक അല്ലെങ്കിൽ ആധാൻ പുറത്ത് अंजा गिना अंजा काय कररा मी पटलं मारू अभी काय थोडेस बात आले चौकरला काय सुद्धा यहाँ चमकरा आणि कथा ना म्हणे ना चा बटा करा काय काय बरं आले बघ ना ये बेटा बस किती चढला सिचाडला या रे कुडा घुमून रोसिना ओय तिथे ना मोडा डाली करतात आमकी तो गियास ना मिलला दारू तन रांधी खाई हुआ छे जंगल में सरली थी धुआं बसे बसे सिट बोलेला सिट मासे बोलेला मौका मौका नहीं दा त्या बुरसान ना बुरसा बोले कुरा आइला नि दे बुरसान मध्ये रित्र बुरसा दे काय से करबे चंद्रा रोप पाय तो बाय गेम करला नी निवा गेम में पटू काढायले नी बाबा है हे मदर तू मोठेस ओड मुंडी सरकार मांगा ए बाबा किना करू दे गैस पिला मित्र के देवा का दाऊ देश में केंद्र ना पंख केंद्र काय इमाने और लोग के काज कर देते ला ना लोग ठीक ना है ना क्या है साइज लीपी सर पोच बूटी सर तो बहुत चोरा गुड़ा को दी कल्ला वेडो ना कभी बड़ा हम आए सामने आते किलिम हम के पास आए हुए अरे डगलते ना चार हाथ में पूरी चा बोली तेरा से गुंदरा अंती रे आओ देखे मां बहुत लोग है वहां ना भी तो बात छाड़ भी ना